सगळे लाडू बनवून तयार झाले आहेत। 1 किलोमध्ये हे जवळ 65 लाडू झालेले आहेत। हे पिठाचे लाडू करण्यासाठी हे मी गहू घेतले। हे गहू बाजारात आणून स्वच्छ मी निवडून घेतले आणि ही 5 ग्लास आहे ते जे 1 किलो। आता हे गहू मी चांगले भाजून घेणार आहे आणि भाजल्यानंतर मग ते घरघंटीवरनं दळून आणून त्याच्यानंतर लाडू बनवणार होते। चांगली कढई तापली की थोडे थोडे घेऊन ते गहू चांगले फुलतात ते चांगले भाजायला आले ना की त्याच्या लाह्या उडतात आणि चांगले नंतर ते भाजून घ्यायचे। त्याच्यामध्ये कढई तापली आहे त्याच्यामध्ये थोडे थोडे घालायचे हे आणि चांगले भाजून घ्यायचे। यासोबत ढवळत आले की आपोआप थोड्या वेळाने चांगले तापले की नंतर मग फुलतात आणि मग दळून आणले की एकदम हलकं पीठ होतं आणि नंतर मग परत ते पीठ चाळायचं आणि तुपावर चांगलं भाजून घ्यायचं आणि बेसनचे आपण लाडू करतो त्या पद्धतीने हे लाडू करायचे आणि चवीला खूप चांगले लागतात। रव्याच्या लाडूपेक्षा ही लाडू मुलांना खूप आवडतात आणि पौष्टिकही आहेत। हे बघा आता चांगला याचा फटफट असा आवाज येतोय, चांगले भाजले आहेत। तुम्ही बघू शकता हे गहू आणि हे गहू किती फरक आहे। असे चांगले जसं तांबूस रंग येईपर्यंत चांगले भाजायला हवेत ते। बघा तुम्ही पाहू शकता हे चमच्यामधले भाजलेले गहू आहेत आणि हे भाजायचे आहेत। आता ते फुललेले दिसतात ना, फुललेले दिसतात। हे बघा इथे आवाजही येतो याचा। अशा प्रकारे आपण हे बाकीचे सगळे गहू आपण भाजून घेऊया। मला किती 4 मिनिटं लागले ना, 4 ते 5 मिनिटं। 5 मिनिटं लागतात चांगली भाजायला। कढई तापली पाहिजे। आता हे काढून घेते। अशा प्रकारे सगळे थोडे थोडे भाजून घ्यायचे ना। हो, अशा प्रकारे आपले सगळे गहू भाजून झालेले आहेत। आता मी सुपामध्ये ओतून घेते। भाजून झालेले आहेत, पूर्ण थंड झाले की उद्या मी हे घरघंटीवरनं मी दळून आणणार। दळताना जरासं जाडसर खसखशीत पीठ मी सांगायचं, म्हणजे बारीक रवा असतो ना त्याच्याशी जर असं बारीक असं पीठ त्यांना काढायला सांगायचं। घरघंटीवरनं हे दळून आणायचं। घरघंटीवरनं दळून आणलंय हे बघा खसखशीत असं पाहिजे। हे बारीक रवापेक्षा थोडंसं बारीक म्हणजे लाडू चांगले वळतात। आता मी सगळं पीठ आहे हे तुपावरती चांगले भाजून घेणार आहे। कढई तापत ठेवली आहे। आता याच्यामध्ये मी 1 मोठा चमचा तूप घालणार आहे। तूप चांगलं तापलं की त्याच्यामध्ये पीठ घालणार आहे। थोडं थोडं करून मी सगळं पीठ भाजून घेणार आहे। गॅस कमी करून चांगलं अगदी खमंग असं भाजून घ्यायचं पीठ। ते वास यायला लागला की मग ते परत काढून घ्यायचं। भाजते चांगलं भाजलं की चांगला सुवास येतो त्याचा, जसं आपण बेसन भाजतो नाही तर तसंच प्रकारचा। अशा प्रकारे हे सारखं ढवळायचं नाही तर ते खाली लागतं आणि खाली लागलं की त्याला काळा रंग येतो, मग कडवटपणा पण येतो लाडवाला। म्हणून सलगद हाताने चांगलं हे ढवळून गॅस कमी ठेवून ढवळून भाजायचं चांगलं। आता 7-8 मिनिटं झाली आहेत। आपला हे पीठ आहे चांगलं भाजलेलं आहे बघा, कलर ह्याचा बदलला आहे, ठीक आहे नाही? तुम्ही बघू शकता हे बघा, हे इकडचं भाजायचं आहे, हे भाजलेलं आहे, किती कलर बदलला आहे तो बघा। आता हे मी काढून घेते आणि अशा प्रकारे बाकीचं सगळं पीठ भाजून घेते। कलर पण बदलला आहे पण ह्याचा चांगला सुवास यायला लागला आहे। पीठ भाजल्यानंतर चांगला सुवास म्हणजे चांगले भाजलेले आहेत। आता हे आपण काढून घेऊया, बाकी सगळं भाजून घेते। आता हे आणखी 2-3 वेळा होईल मी सगळं पीठ भाजून घेते। तूप
घातलं की लाडू हे चांगले चविष्ट लागतात. आता असं सगळं भाजून घ्यायचं ना. सगळं भाजून घ्यायचं. बघा आता सगळं पीठ आहे अशा प्रकारचं तांबूस कलर येईपर्यंत मी सगळं भाजलेलं आहे पीठ आहे. चांगला सुवास सुटला आहे या पिठाला. जास्त भाजलं तर ते चव त्याची बदले. मी आता काय करणार आहे की काढून गॅस बंद करते. कढई गरम आहे तर परतते आणि काढून घेणार आहे. आणि नंतर हे 1 किलो पीठ होतं ना, मला 1.5 किलो पिठी साखर लागेल. 1 किलो हे आहे ना पीठ आहे गव्हाचं, त्यामुळे 1.5 किलो पिठी साखर यात मिक्स करते. आणि जर समजा आपल्याला मला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल, पण चव बघून आपण चव बघून घालायची. नंतर पिठी साखर मिक्स करते. ही चांगली मिक्स करून घ्यायची. आपल्याला ड्राय फ्रूट्स म्हणजे काजू बदाम वगैरेची पूड ती घालायची आतमध्ये. पिठी साखर चाळून घ्यायची, नाहीतर मग काय होतं त्याचे साखरेचे गठ्ठे होऊन राहतात ना, म्हणून ती चाळून घ्यायची. म्हणजे चांगली ही एकजीव पण होते, मिक्स चांगली होते. आणि नंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पूड हवी तर ती घालायची. वेलची पूड घालते ही 2 चमचे. आणि मनुका घालते. चारोळी पण चालते, पण मला नाही मिळाले चारोळी, पण ह्या मनुकाच घालणार आहे. आणि नंतर मग हे तूप आहे, हे तूप आणखीन थोडंसं गरम करून मी ह्याच्यामध्ये ओतणार आहे लाडू वळताना. आधी सगळं एकजीव करून घेते. हे सगळं साहित्य चांगलं मिश्रण आहे ते एकजीव करून घेते. आणि नंतर मग ते तूप गरम करून साधारण गरम करायचं. आणि ते मिश्रण चांगलं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे आपले लाडू आपला वळता येईल पटकन. कढई गरम होती, त्या कढईमध्ये मी हे जो म्हणजे कमी देती 400 ग्रॅम तूप गरम करत ठेवले हे त्याच कढईमध्ये. आता नंतर मग हे लाडू वळताना ह्याच्यावर ओतायचं. ह्या पिठावर ज्या कढईमध्ये आपण भाजलं होतं पीठ भाजलं त्याच कढईमध्ये म्हणजे तूप वितळण्यासाठी ठेवलंय. नंतर मग ते ओतून घ्यायचे याच्यावरती आणि लाडू घालायचे. थोडं थंड व्हायला देऊया ना. थोडं थंड, तेव्हा हाताला वळताच येणार नाही, थोडं थंड होते. लाडवाचं मिश्रण चांगलं मिक्स झालेलं आहे. हे बघा असं वळू पण शकतात, पण हे जास्त वेळ टिकणार नाही म्हणून आपण तूप घालणार आहोत. आता याला चव घेऊन बघायचं. हवी असेल तर पिठी साखर घालायची, नसेल तर काय गरज नसलं. आपल्या हवी त्या आवडीप्रमाणे त्यात कमी जास्त आपण प्रमाण करायचं आहे साखरेचं. आता मी याच्यामध्ये गरम केलेलं तूप ओतते. तूप ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये चांगलं मिळून घ्यायचं आहे. हवं असलं तर आणखीन तूप घातलं तरी चालेल. 1 किलो पिठाला 1.5 किलो साखर आणि अर्धा लिटरच तूप लागलेलं आहे आपल्याला. आणि आपल्या आवडीप्रमाणे आतमध्ये काय घालायचं ड्रायफ्रुट्स आणि 2 चमचे हे वेलची पावडर. आता याचे चांगलं असं मळून घ्यायचं पीठ आणि त्याचे लाडू बनवायचे. आपल्याला हवे त्या आकाराचे लहान मोठे असे लाडू बनवायचे. असे आपण सगळे लाडू बनवून घेऊया ना. असे आपण सगळे बाकीचे लाडू बनवून घेऊया. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटची पूड घातली तरी पण चांगली खूप छान लागतात. त्याच्यावर आणखी मनुका असं लावाय, याच्यावर लावतही चालतात. लाडू वळतात याच्यावर वळून घेतलं की त्याच्यावर दाबायची ना. सगळे लाडू बनवून तयार झाले आहेत. 1 किलोमध्ये हे जवळ 65 लाडू झालेले आहेत. ह्या साईजचे 65 लाडू. तर आपल्या दिवाळीच्या फराळातला आणखीन एक पदार्थ तयार झाला. आता हे गव्हाच्या पिठाचे लाडू झालेले आहेत. काही आणि 1-2 दिवसांनी मी बेसनच्या लाडूची पण रेसिपी शेअर करेन. आणि नंतर आणखीन एक करणारे लाडू
ते म्हणजे पाकातले. गूळ आणि खोबरं आणि रवा यांचं मिक्स करून पाकातले लाडू बनवणार आहे. ओलं खोबरं आणि रवा दोन मिक्स करून लाडू बनवणार आहे. त्याची पण रेसिपी आम्ही लवकरच शेअर करू. शेअर करणार.